हरे कृष्णा. ऐकतस की? ओके. हरे कृष्णा सगळ्यांक. आईचे स्पेशल कीर्तना सेशनांक सगळ्यांक भागवत पुराणी टीमा तर्फेन स्वागत करतस. फर्स्टाक मंगलाचरण सांगून सेशन सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरुः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. आईचे स्पेशल कीर्तने सेशनाक आमगेलो टासाची माया नायक माताजी आणि श्रीमती अश्विनी कामत माताजी. हन्नी वेलकम माताजी. हन्नी रेग्युलरली यूट्यूब अंतू तंगेले कीर्तनेचे व्हिडिओज करता असाची आणि भागवत पुराण कोंकणी टीमाक मस्त ऍक्टिव्हली सेवे करता असाची. मागीर तांणी इतले चंद कीर्तन सांगता की तांकां नायटिंगेल म्हणून सांगेत दोग जणांक माया नायक माताजी आणि अश्विनी कामत माताजीक. वेलकम माया नायक माताजी आणि अश्विनी कामत माताजी. सकडाल तर्फेन तुमको वेलकम करतस. फर्स्ट आम्ही श्रीमती अश्विनी कामत नायक येतस. तन्नी वासुदेव घोष तन्नी बरयिल्ले बेंगॉली भजन सांगच्याक येतसची. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरेजा चरण वंदन. ओवर टू यू अश्विनी कामत माताजी. हरे कृष्णा. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन भजन सांगतास. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरेजा चरण वंदन. जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरेजा चरण वंदन.
चक्र गदा पद्मधर नदिया नगरी दंड कमंडलुकार नीलाचले शंख चक्र गदा पद्मधर नदिया नगरी दंड कमंडलुकार के हो बोले पूरबे रावण बदिला गोलोकेर वैभव लीला प्रकाश कोरिला के हो बोले पूरबे रावण बदिला गोलोकेर वैभव लीला प्रकाश कोरिला जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरि जार चरण वंदन श्री राधार भावे बेगोरावतार हरे कृष्ण नाम गुरु कोरिला प्रचार श्री राधार भावे बेगोरावतार हरे कृष्ण नाम गोरा कोरिला प्रचार वासुदेव घोष बोले कोरी जोड़ हाथ जय गौर से कृष्ण से जगन्नाथ वासुदेव घोष बोले कोरी जोड़ हाथ जय गौर से कृष्ण से जगन्नाथ जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरि जार चरण वंदन जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेव जय सुभद्रा जय बलदेव जय जय सुभद्रा जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ स्वामी जय जगन्नाथ जय बलदेव जय सुभद्रा जय बलदेव जय जय सुभद्रा जगन्नाथ स्वामी नयन पथगामी भवतु मे जय जय जगन्नाथ सच्चिदानंदन त्रिभुवने कोरि जार चरण वंदन त्रिभुवने कोरि जार चरण वंदन त्रिभुवने कोरि जार चरण वंदन हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे
हरे कृष्ण। हरे कृष्णा माताजी, भारी चंद कोण सांगले मन पुरा भक्ती सगळे भक्तींत बुडलीन ती म्हण लेखतस हांव ऐकत बसया म्हण जातस जगन्नाथ मिश्रानी सच्ची देवील पुस्तक कशी जय जयकार केले म्हण ऐकलींची तीन लोकाचे चरणारविंदाक प्रणाम अर्पण करून आम्ही सगळे धन्य जालींची धन्यवाद अश्विनी माताजी धन्यवाद तुमका आत शील विश्वनाथ चक्रवर्ती विरचित श्री गोवर्धनाष्टकम सांगचाक माया माताची अपेतस वेलकम माया माताजी ओव्हर टू यू माया माताजी हरे कृष्ण माताजी ऐकत ना वय वय ऐकतच अश्वनी माताजीना जगन्नाथपुरी वाले सकणा काही आवात गोवर्धन पर्वतर वरत सकणा काही हरे कृष्ण श्री गोवर्धनाष्टकम् कृष्ण प्रसादेन समस्त शैल साम्राज्यमाप्नोति च वैरिणोऽपि शक्रस्य य प्राप बलिं स साक्षात् गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् स्वप्रेष्ठस्ताम्बुजक्षौ कुमार्य सुखानुभूतेरतिभूमिवृत्तेः महेन्द्रवज्राहतिमप्यजानन् गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् यत्रैव कृष्णो वृषभानुपुत्रा दानं ग्रहीतुं कलहं वितेने श्रुतिस्पृहा यत्र महत्यतश्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् स्नात्वा सरस्वाशु समीरहस्ति यत्रैव नीपादिपरागधूलिः आलोलयन् खेलति चारु सश्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् कस्तूरिकाभिषयितं किमत्रेत् यूहं प्रभो स्वस्य मुहुर्वितन्वन् नैसर्गिकस्वीयश्रीलासुगन्धैर्गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् वंशप्रतिध्वन्यनुसारवर्त्मा दिदृक्षवो यत्र हरिं हरिण्यः यान्त्यो लभन्ते न हि विस्मितास गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् यत्रैव गङ्गामनुना विराधाम् आरोह मध्ये तु निमग्ननौकः कृष्णो हि राधानुगलो बभौ स गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् विना भवेत् किं हरिदासवर्य पदाश्रयं भक्तिरतश्रयामि यं एव स प्रेमनिजेशयो श्री गोवर्धनो मे दिशतामभीष्टम् एतत् पठेद्यो हरिदासवर्य
महानुभावाष्टकमार्धचेताः श्रीराधिका माधवयोपदाब्ज दास्यं सविन्देद् अचिरेण साक्षात् इति स्तवामृतलहरी महाग्रन्थे श्री विश्वनाथ चक्रवर्ती विरचितं श्री गोवर्धनाष्टकं सम्पूर्णम्। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण माताजी. भारी चंद कोण सांगले. श्रीहरीले श्रेष्ठ सेवक जावन आशिल्ले गोवर्धन पर्वताचे महिमे भारी चंद कोण सांगले. आयकुच्याक मना खुशी जाल्ले. मागीर गोवर्धना पर्वता लागीं वचून पावलीशी दिसले. मागीर हे आयकल निमित्ती हे सांगलेरी शुद्ध भक्ती आणि श्री राधा माधव चरणाचे प्रत्यक्ष सेवा प्राप्त जाता म्हणून आयकलींची. आता नेक्स्ट एक हिंदी भजन अश्विनी कामत माताजी सांगता सची. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी. हे एक लाईन इतल प्रीतीपूर्वक असं की आम्ही व्हेरी एक्साइटेड असायची ऐकूच्याक सगळे. ओव्हर टू अश्विनी कामत माताजी. हरे कृष्णा. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी. गिरिधारी बनवारी, गिरिधारी मनवारी, मनमोहन कुंज विहारी प्यारी. आ जाओ गिरिधारी. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी. बहुत बार है तीर लगाई करुणा नैनन में गिर आई. बहुत बार है तीर लगाई करुणा नैनन में गिर आई. ये रोया ये रोया एक दुखियारी प्यारी. आ जाओ गिरिधारी. गिरिधारी बनवारी, मनमोहन कुंज विहारी प्यारी. आ जाओ गिरिधारी. मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी.
मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी। मेरे मन मंदिर में एक बार तुम आ जाओ गिरिधारी। आ जाओ गिरिधारी। आ जाओ गिरिधारी। हरे कृष्ण। हरे कृष्णा माता जी, हरि बोल। मस्त पुरा कमेंट्स येतस, भारी चंजला, भारी चंजला, मस्त मस्त चंजला सांगच्याक कसं म्हणते, हा स्पीचलेस म्हणतात तश जल्ल्या. थैंक यू माता जी. चंद विनंती वै देवालेगी कसने हाणी हा खाली हात इला मक मिगेल मना भितर येऊन मिगेल मन म्हणजे देवस्थाना भितर येऊन बैसून मिगेल मनाक तुगेल प्रती आकर्षण दी देवा म्हणून मागचे भारी चंद कोण सांगितलं तुम्ही. फीलिंग लाईक डिवाइन फीलिंग सगळ्यांक तशी फीलिंग जत्तस म्हणले थांब त्या फिलिंगान तू अशी म्हण जत्तस म्हण फॉर सम टाइम म्हण तू रब्बी म्हणून सांग पॉज घेऊया म्हणून तशी जत्तस. थँक यू अश्विनी माताजी. आणि नेक्स्ट माया माताजीले स्पेशल असं जीव गोस्वामीन बरेले गोपाल चंपू बुक्कादुगुन संस्कृत भजन आद्या संस्थाम सफलम जातम. ओवर टू यू माताजी. हरे कृष्ण.
श्रीकृष्णेन विभातम् अद्य समस्तं सफलं जातम् राधा कृष्ण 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 राधे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्णा माताजी मस्त चंद हंतु है कीर्तन ಎಂತು राधा कृष्णल वर्डिके विषय की मुन्नवे नवे माय माताजी वै माताजी हरे कृष्ण तज तज थोडे सांगेत की ट्रान्सलेशन थोडे सांगू जात की गेला आता बरं येईल ना बरे नाव आहे हा अडना ಹೊರಡಿ ಜಲ್ಲಲೆ ಪವಿತ್ರ ದಿಸಾಚ ಬಗ್ಗೆ सांगता सत ना पद्य कीर्तन ಎಂತು सकाळी कुटुंबाची जन वारडीक एक आयल्यांची हारे खुशेल आसा सकाळी हा म्हळ्यार तांगेले भारी मंगळकर जावन आशिल्ली लग्न सकाळाने वय अटेंड केला वय वय राधा राणी आणि कृष्णा वारडीक म्हळ्यार एक कळसाक कशे गौरवान हे असता तिलक तशी एक वारडीक म्हळ्यार तशी एक तिलक घाले कुडले एक कोणाकय देवा तशी आम्ही जाल्यार एक तीळ दवर कुडले ताका एक चंद येता पण एक तिलक केले कुडले ताका चंद येता तशी तांगेले वारडीक म्हळ्यार तितले चंद म्हळ्यार एक तिलक दवरल्या बरी म्हणून भारी चंद वर्णन वय तसे सांगले हरे कृष्ण अडना म्हळ्यार ते स्पेशल डे वर्णन म्हूण सांगून तांतू कळता आयकताना थँक्यू माय माताजी आता नेक्स्ट वपास एकले मक्षी एकले सांगतसाची कंच ऐकूचे कंच सोडची म्हणून ना आता अश्विनी माताजीले भजन सकाळ रेडी असत ना हे संस्कृत भजन सनातन गोस्वामी तनी बरेइले कृष्ण लीलास्तव बुक्कादुकुन श्री जगन्नाथ नीलाद्री सिरो मुकुट रत्न है ओवर टू यू अश्विनी माताजी हरे कृष्ण श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरो मुकुट रत्न है पद संगतस श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरो मुकुट रत्न है श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरो मुकुट रत्न है दारु ब्रह्मन घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम दारु ब्रह्मन घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरो मुकुट रत्न है प्रफुल्ल पुंडरीकाक्ष लावातीत
प्रसादित निजादर सुदादाइन इंद्रद्युम प्रसादित सुभद्रालुलन व्यग्र रामानुजन नमोस्तुते सुभद्रालुलन व्यग्र रामानुजन नमोस्तुते श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे दारु ब्रह्मन् घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे गुंडीचारत यात्रादि महोत्सव विवर्धन गुंडीचारत यात्रादि महोत्सव विवर्धन भक्तवत्सल वन्दे त्वां गुंडीचारत मण्डनम् भक्तवत्सल वन्दे त्वां गुंडीचारत मण्डनम् श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे दारु ब्रह्मन् घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे दीनहीन महानि च दयाद्रीकृत मानस दीनहीन महानि च दयाद्रीकृत मानस नित्य नूतन माहात्म्य दर्शन चैतन्य वल्लभ नित्य नूतन माहात्म्य दर्शन चैतन्य वल्लभ श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे श्री जगन्नाथ नीलाद्रि शिरोमुकुट रत्न हे दारु ब्रह्मन् घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम दारु ब्रह्मन् घन श्याम प्रसिद्ध पुरुषोत्तम श्री जगन्नाथ
हरे कृष्णा माताजी, मस्त चंद करून सांगले तुम्ही. जगन्नाथ देव भारी चंद के तुमगेल ते वर्णन जगन्नाथ देवाल वर्णन ऐकून आणि जगन्नाथल तर्फेक मन आणि आकर्षित जातस. हरी बोल. अंतु कमेंट्स येतस माया माताजी काही सुमार येईला सगळ्यांक दोग जणांक एक राशी कमेंट्स येतस म्हाका हांगा वाजूच्या कळना त्यामुळे मागशी गेल्यार मागीर वापस कशी येवचे म्हणून हांव चिके हंतू चिके वीक असता ताका हांव पळयतना कोणाले नाव काढतना मागीर पळया. आता आनी एक लास्ट भजन अस माया माताजीले. माया माताजी असणं असं माताजी. असणं हा. आता माया माताजीले एक सुंदर भजन ऐकूया. जय जय माधव विधू संगीनी राधे. राधे म्हणकुले मना येवचे की नाही. राधे म्हणून ऐकल कुठले प्रीती प्रेम मागीर कृष्णाल सायडात गेले तांगेले मोगू ते उडगास येवचे. तशे आता माया माताजीले वॉयसांत ऐकूया. माया माताजीन केदनी सांगता मग ते मीरा उडगास येवचे. मीराबाई सॉरी मीरा नाही म्हणचनज सॉरी मीराबाई तिगे लुडगास येता म्हळ्यार तितले तांणी डीप जावन तांतू इन्वॉल्व जाताची सुमार हांव तुमगेले युट्यूबांत ऐकल्या तशी. ओवर टू यू माया माताजी. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय जय माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव विधु संगिनी राधे. माधव लाभ विधुत विधु राधे. माधव लाभ विधुत विधु राधे. माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव परिणय लसदधिवासे. माधव परिणय लसदधिवासे. माधव हृदय स्फुरदधिवासे. माधव हृदय स्फुरदधिवासे. माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव नेत्र मधुप मधु माधवी. माधव नेत्र मधुप मधु माधवी. माधव दयिता जनगण माधवी. माधव दयिता जनगण माधवी. माधव विधु संगिनी राधे. जय जय माधव विधु संगिनी राधे.
माधव वक्षसि मदसंवादे माधव भाविनी रसजित बाधे माधव वक्षसि मदसंवादे माधव भाविनी रसजित बाधे मानस माधव मनसि रुचर सदापि माधव मनसि रुचर सदापि माधव वन मनो विहर सदापि माधव वन मनो विहर सदापि माधव विधु संगिनी राधे जय जय माधव विधु संगिनी राधे माधव लाभ विधुत विधु राधे माधव लाभ विधुत विधु राधे माधव विधु संगिनी राधे जय जय माधव विधु संगिनी राधे हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्णा माया माताजी हरी बोल जय राधा राणी भारी चंद कोण सांगलंय राधा राणी कितलं विंगड विंगड नावारी उल्लेखन केला आहे भजन येतो आम सगळ्यांक राधा राणी जय जय जयकार ऐकून खुशी जाल्ले सगळ्याल मन प्रीतीन भरले म्हण लेख हांव आत हे लास्ट भजन आशिल्ले जाल्यार आनी भजन थोडे ऐकुया म्हण जतस जाल्यार टाइम ना टाइम जाल्ले तशी अश्विनी कामत माताजी आणि माया कामत माताजी माया नायक माताजीक मस्त मस्त धन्यवाद भावपूर्ण धन्यवाद दितस मस्त मना मस्त खुशी जाल्ले तुमगेले मक्क जाल्ले वरी सगळ्यांक जाल्ले म्हण लेखता हंग कमेंट्स पळय सुमार 12 कमेंट्स 12 नाही 17 कमेंट्स असती म्हण वय तितले अप्रिसिएशन आयला
आम्ही अनाउन्समेंट टाइम